तो धर भारी चेड मांग करता रे तू पट्टिंगा अवे काही मग केला एंगेज गिंगेज म्हणून इंस्टाग्रामवर भारी पोस्ट घालतोय रे तू सुमार कंप्लेंट आयल्यात आमका भारी पिशा रे तुका चाल व्यवस्थित रे गॅलरीचं का तुम्ही कोण साहेबा आम्ही महिला कल्याण इलाक्यात आहोत अरे महिला कल्याण तुमची महिला काय मुझे महिला कल्याण असा पट्टिंगा तुका आणखी महिलेच आहे एक मिनिट आय कॅन एक्सप्लेन कोण येतो साहेब हॅलो हॅलो जट्टू मारलो मार्चे काले साहेब अंग सोम बोडेले रे आणि काय म्हणते कोणाचे रे फोन बिरंगा हॅलो हॅलो सांग मा कोण होता आऊंगे आऊ रन मैंगटो ते रील्स नहीं करता पड़े कनी कबार तो ये आमचो ये खाली होते आमचो तो जेल आपडे तक आमचे नेक्स्ट फिल्म मध्ये एक लहान रोल आलो सर होतो नी लहानसो तर तक आम्ही अप्रोच केले ये सांगले बरी तो काय आणि तुम्ही कोण आम्ही जेवायलाची चड्डी दोस्त माझ्याकडे तो कष्टी बनता म्हणताला या चांगलं बरी चड्डी दोस्त लेकर आमका मी एक काही रोल असा की वय खंडित तुमका रोल मेळटा आमच्याकडे 50+ वर्षांचे रोल आहेत काले 50 आले मुजी बायल मका 20 म्हणता साहेब ते बरं म्हाताऱ्याचे रोल मका नका कट कर रे फोन हॅलो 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 ये कळले साहेब जे सॅटेलाइट नेटवर्क का लंग बुसకుంటారు हंग समाट टेन्स लागना लक्झमबर्गन जोर पाऊस ऐका ना दर रे तुझे फोन आमच्या दरम्यान तुझं रोल सुकलो म्हणून सांगते ना का अका चान्स दिवच्या नाका गेम ऑब्वियसली आपण ऍक्टिव्ह चान्स मूवीन रोल असा म्हणून तुका सोडता आज आणि मुनी चढवाच्या विषय गेल्यावर कळत खबर या रे आम्ही पुट्टिंग चड्डी दोस्त म्हणून चड्डी पिनली साहेब Few moments later.